काव्यार्षिको जय महाराष्ट्र। आज 17 नोव्हेंबर वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची आज 10वी पुण्यतिथी। बाळासाहेब आपल्यातून गेल्यावर दयारूपाने 10 वर्ष झाली। प्रत्येक मराठी माणसाला आणि हिंदूंना त्यांचा विसर कधी पडणार नाहीच। त्यांच्याबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे। आणि यापूर्वीच्या त्यांच्या जन्मदिनी 2-3 कविता आपल्या चॅनलवर सादर झाल्या, त्यात ती माहिती दिलेलीच आहे। आजची कविता आहे, त्या कवितेचे शीर्षक आहे बाळासाहेब परत या। खरं तर बाळासाहेब ज्या दिवशी गेले त्या दुसऱ्या दिवशी जो 7-8 लाखांचा जनसमुदाय जमला होता त्यांना निरोप द्यायला, त्यातील लाखो माणसं आक्रोश करताना हे वाक्य बोलत होती, बाळासाहेब परत या, बाळासाहेब परत या। आणि ही कविता मी सुद्धा त्याच अवस्थेत बाळासाहेब गेल्याच्या दुसऱ्या दिवशी लिहिलेली आहे। त्याचं कारण असं आहे की आता आज 10 वर्ष त्यानं पूर्ण होताना ही आपण सादर करतोय, तेव्हा कुणाला वाटेल ही कविता नंतर लिहिलेली आहे। तर हे जे माझा कविता संग्रह आहे बोलंतरीचे, हा 2017 मध्ये प्रकाशित झालेला आहे आणि त्यात ही कविता आहे। कारण आत्ता गेल्या काही महिन्यात किंवा काही वर्षात जी काय शिवसेनेची थोडी वाताहत लागली किंवा अधोगती झालेली आहे, तर त्यात ही कविता आता लिहिली असं वाटण्याची शक्यता आहे। पण ही कविता 2012ची असून आताच्या परिस्थितीवर फक्त एक त्यात कडवा नवीन भर घातलेली आहे, जो या पुस्तकात असणं शक्यच नाही। तो ही कविता संपल्यानंतर मी वाचेन। अर्थात शिवसेना दुभंगणे हे कोणत्याही मराठी माणसाला हिंदूंना आवडणार नाहीत, त्यांना आपलीच ताकद कमी होते, आपलीच माणसं एकमेकांविरुद्ध उभी ठाकतायत। आणि बाळासाहेब गेल्यानंतर जेवढी त्यांची आवश्यकता नव्हती, अर्थात ते वयोवृद्ध होऊन गेले, तितकी आवश्यकता आजच्या घडीला सगळ्या मराठी माणसांना आणि हिंदूंना वाटते आहे। ही कविता जेव्हा माझे गुरु ब्रह्मर्षी डॉक्टर पै वर्तक यांनी वाचली, म्हणजे एकूणच सगळ्या कविता वाचल्या, तेव्हा त्यांनी एक पत्र लिहिलं। त्या पत्रामध्ये त्यांनी आवर्जून उल्लेख ह्या कवितेचा केला आणि त्यांनी तेव्हा लिहिलं आहे की बाळासाहेब परत या, हे समस्त इथे आहे ते शुभेच्छामध्ये, की बाळासाहेब परत या कवितेतून सामान्य माणसाच्या मनातील विचार आपण व्यक्त केलेले आहेत, असं त्यांनी लिहिलं आहे। तर आता आपण कविता सुरू करूया। बाळासाहेब परत या। मरगळलेली मराठी मने उमलली तुमच्या वाणीने, मरगळलेली मराठी मने उमलली तुमच्या वाणीने, पिचलेल्या दबलेला मराठी कणा ताड झाला तुमच्यामुळे पुन्हा। मरगळलेली मराठी मने उमलली तुमच्या वाणीने, पिचलेला दबलेला मराठी कणा, पिचलेला दबलेला मराठी कणा ताड झाला तुमच्यामुळे पुन्हा। मराठी भाषेला मराठी माणसाला, मराठी भाषेला मराठी माणसाला मिळण्याने हक्क महाराष्ट्राला, जन्म दिला चिरतरुण शिवसेनेला, साप्ताहिक मार्मिक आणि दैनिक सामनाला। हिंदू धर्माची वाटू लागे लाज, हिंदू धर्माची वाटू लागे लाज, हिंदूने तेव्हा खाल्ली हाय, हिंदू धर्माची वाटू लागे लाज, हिंदूने जेव्हा खाल्ली हाय, मंत्र दिला गर्व से हम कहो हिंदू है, मंत्र दिला गर्व से कहो हम हिंदू है, 5 शब्दांनी केला साऱ्यांवर उपाय। गुंजता डरकाळी शिवतीर्थी, गुंजता डरकाळी शिवतीर्थी, भयकंपित ते होते किती, तव वाणी कलम अनकुंचला, तव वाणी कलम अनकुंचला, प्रतिकार करण्या कुणी ना धजला, प्रतिकार करण्या कुणी न धजला, टपले होते मारण्या वेडे खलिस्तानी,
टपले होते मारण्या वेडे खलिस्तानी, किती यत्न करीती नीच पाकिस्तानी. टपले होते मारण्या वेडे खलिस्तानी, किती यत्न केली करीती ते नीच पाकिस्तानी. रक्षिले परी पोलीस अन निधड्या सैनिकांनी. रक्षिले परी पोलीस अन निधड्या सैनिकांनी, करोडोंच्या निष्ठा होत्या तव चरणी. करोडोंच्या निष्ठा होता तव चरणी. जाणे तुमचे कष्टीकरी हृदया. जाणे तुमचे कष्टीकरी हृदया, का घाई केली सोडण्या दुनिया. जाणे तुमचे कष्टकरी हृदया, का घाई केली सोडण्या दुनिया. मार्गदर्शना लाखोंच्या जनसमुदाया. मार्गदर्शना लाखोंच्या जनसमुदाया. परत या बाळासाहेब तुम्ही परत या. परत या बाळासाहेब तुम्ही परत या. ही कविता ह्या पुस्तकातील आहे. आणि अर्थातच जे सध्या खूप उलथापालथी होत आहेत झालेले आहेत त्यावर व्यक्त न होता इथेच कविता संपवणं बरोबर नाही, म्हणून मी आत्ता हा एक फक्त कडवा लिहिलेला आहे. बघा तुमच्या सेनेची आजची अवस्था. साहेब बघा तुमच्या सेनेची आजची अवस्था, दुबंगली उभी तुमच्या पाठी ना कुणा असता. साहेब बघा तुमच्या सेनेची आजची अवस्था, दुबंगली उभी तुमच्या पाठी ना कुणा असता. मराठी माणसांना आणि हिंदूंना सावरण्या पुन्हा या. मराठी माणसांना आणि हिंदूंना सावरण्या पुन्हा या. पुन्हा या. परत या बाळासाहेब तुम्ही परत या. परत या बाळासाहेब तुम्ही परत या. धन्यवाद मित्रांनो. ही तेव्हाची कविता आहे. आता फक्त त्यात एक शेवटचा कडवा तुम्ही ऐकला तो त्याची भर घातलेली आहे. बाकी ह्या कवितेचा उद्देश फक्त बाळासाहेबांप्रती त्यांची निष्ठा आणि त्यांची गरज ही दाखवणं एवढं पुरताच आहे. बाकी ती आता जी शिवसेनेची अवस्था आहे ती चूक कोण बरोबर कोण हा कवितेचा विषय नाही. तो ज्याने त्याने आपल्या बुद्धीने आपल्या मताने ठरवायचं आहे. बस. जय महाराष्ट्र. आता परत भेटू परवा जागतिक पुरुष दिना दिवशी एक पुरुष नावाची कविता घेऊन, पुरुष शीर्षक असलेली. धन्यवाद. ही कविता आवडली लाईक करा. बाळासाहेबांबद्दल आपले काही आठवणी असतील किंवा आपल्या भावना या कमेंटद्वारे नक्की लिहा. आणि या चॅनलला कोण नवीन असेल किंवा जुन्याचा कोणाचा राहिला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.